श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा सप्तशती. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. देव्या कवचम्. ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मऋषिः अनुष्टुपछन्दः चामुण्डदेवता अंगन्या सूक्तमात्तरं बीजं दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशगी पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चंडिकाय. मार्कंडेय उवाच. अतिगुह्यजे संसारी मानवा सर्वरक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटाती कुष्मांडा चौथी असे. पंचम स्कंद माताती षष्ठ कात्यायनी असे. सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा. नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्वनाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला. अग्नीत जळता कोणी शत्रूने खिळतारणी. विषम संकटा माझी भयार्था शरणागता. न त्यांचे होतसे केव्हा अशुवर्ण संकटी. विपत्ती न दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो. देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तुझ्या मुंडा वाराही महिषासना. ऐंद्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना. माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना. लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया. श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना. ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता. माथा समस्त ऐशाया सर्व योग समन्वित. भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुभूषित. क्रोधयुक्ता समस्ता रथी शोभती देवता. शंखचक्र गदा शक्ती हलानी मुलसलायुधे. खेटक तोमर आणि परशु पाश आणखी. कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते. दैत्यांच्या देहनाशासी भक्ता अभय द्यावया. देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रार्थ धरिली. नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे. महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी. पाहता भय शत्रुसी देवी गे मज रक्षतु. पूर्वेसी ऐंद्रिय रक्षाय अग्नेतु अग्निदेवता. वाराही दक्षिण दिशे नैऋत्य खड्गधारिणी. वारुणी पश्चिम दिशे वायव्य मृगवाहिनी. कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी. ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी. दश दिशा रक्षो वैसी चामुंडा शववाहना. पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी. अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता. उद्योतिनी शिखा रक्ष उमा रक्ष तु मस्तका. मालाधारी ललाटासी भ्रुकुटासी यशस्विनी. त्रिनेत्राती भ्रूमध्येसी यमघंटाती नासिका. शंखिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी. कपोलकरिका रक्षो कर्णमूलाशी शांकरी. सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्टाशी चर्चिका. अधरा अमृतकला जिवेला ती सरस्वती. दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका. पाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळुशी. हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला. ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी. नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकुबरी. स्कंदाशी खड्गिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी. दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका. शुलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी. स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी. हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी. नाभीशी कामिनी रक्षो गुह्य गुहेश्वरी तथा. पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी. कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी. रक्षावे कामपूर्णाती पोटरीशी महाबला. घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी. श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी. दष्टकलाली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी. रोमकूपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा. रक्तमज्जा वसा मांस हाड मेदाशी पार्वती. अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशा कफा चूडामणी तथा. ज्वालामुखी नखतेजा अवैध्या सर्वसंदिशी. ब्रह्माणी वीर्य रक्षावे छाया छद्रेश्वरी तथा. अहंकार बुद्धी रक्षावी धर्मधारिणी. प्राणापान रक्षणासी समान ध्यान रक्षणा. एक वज्रहस्ता देवी प्राण कल्याण शोभना. रस रूप गंध शब्द स्पर्शासी देवी योगिनी. सत्वरजतमो गुणा रक्षो नारायणी सदा. रक्षो आशुसी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी. यश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती धना. इंद्राणी गोत्र रक्षावे पशुचंडिके. महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी. पंथाशी सुपता रक्षो मार्गक्षेमकारी तथा. राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता.
रक्षाहीन असे स्थान कवचीन च बोलिले. रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी. शुभेच्छा अंतरे ज्याच्या पाऊल टाकता कुठे. कवचा स्मरणी जावे तेथे जाणे असेल की. अर्थ लाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय. अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित. परमेश्वर अतुल लाभे तो भूतलावरी. निर्भय होतसे त्याला संग्रामीन पराजय. त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित. दुर्लभ देवतांशी जी देवी कवच हे असे. त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भान ठेवणी. दैवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय. आयु शतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे. नाशती व्याधी साऱ्या माता कोळ आणि मृगी. स्थावर जंगम आणि कृत्रिम विषनासती. अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमी तळी. भूचर खेचर आणि नाशती जलदेवता. कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी. अंतरिक्ष चरा घोरा डाकिन्या ज्या महावला. ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस. ब्रह्म राक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी. कवचरुधे ज्याच्या पाहता पळती तया. हो तसे मान्य राजाशी सतेज यशवान तो. यश वाढे तयाचे या कीर्ती मंडित भूतळी. जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी. हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी. संतती नांदे त्याची पुत्र पौत्रादी तो वरी. देहांती परमस्थान महामाया कृपा बळे. सुर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे. पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे. ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अर्गला स्तोत्रम्. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषि अनुष्टपछन्दः. श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चण्डिकाय. मार्कण्डेय उवाच. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी. दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी. जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते. मधुकैटभहन्ति विधातृ वरदे नमः. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. महिषासुरहन्ति हे भक्तासी सुख हे नमो. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रु विनाशिनी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. निष्पापकारिणी चंडा वंदिता भक्तीने तुला. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके वाधिनाशिनी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. प्रचंड दैत्य दर्पघ्ने चंडिके शरणागता. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. विष्णु करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. प्रचंड भुजदंडाचे होती निर्गव दानव. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. श्री अंबिके भक्तासी देसी आनंद थोरतु. रूप जय यश देयी नाशवी षड्विकार हे. मनासारिकी पत्नी संसार सिंधु तारिणी. मनोहर लाभाविती कुलावान सहचरी. हे स्तोत्राधी वाचुनी वाचा सप्तशती पुढे. जपसंख्या फललाभे सवे प्रचुर संपदा. श्री देव्यार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. ओम श्री किलकमंत्रस्य शिवऋषिः अनुष्टपछन्दः. श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चण्डिकाय. मार्कण्डेय उवाच. ओम
विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेयप्राप्तिनिमित्ताय नमो सोमार्धतारिणे अभिकिलकासवेः महास्तोत्रकळोपुरे मंत्रसिद्धितया पाठी कल्याणप्राप्तिसाधका उच्चाटनादि सिद्धि से दुर्लभ वस्तु लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे न मंत्र न औषध तंत्र नको साधन आणखी जपाविन फळायेती सर्व उच्चाटनादि सिद्धी अन्यत्र मंत्राने स्थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकेसी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे देवीसी सर्व वाहोनी प्रसाद सेवने तिचा किलक नाम या कर्मा शिवप्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे संसारी भयना कोटे सर्वत्र फिरतामही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया किलक निष्किलन हे जाणोनी पाठ हा भरा दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हातो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंद स्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य जिचिया पावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन श्री देव्य किलक स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ रात्री सुक्त ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावोनी महामायास्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टीरूप जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू बुद्धी बोधल लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शुलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा शापशरधरे देवी भुषुंडी भरिगायुधा सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्परूपिणी सर्व शक्ते स्तवायासी स्तोत्र होईल थोडके सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रासी मज विष्णुसी माय तू शंकर प्रलयाधीश तूचा आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्राही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित यांसी दुर्धशम मधुकैटवा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णोशी मारावे दैत्य दोन हे रात्री सूक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ श्री दुर्गाय नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो विनियोगः ओम प्रथमचरितस्य ब्रह्म ऋषिः श्री महाकाली देवता गायत्री छन्दः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्रे जपे विनियोगः प्रथमचरित्र जपे विनियोगः ध्यानं खड्गा चक्र गदा निचाप परिगा शूला भुषुंडी शिरा शंखाधारण जी करी त्रियनयना सर्वांग भूषाधरा नीला सारखी कांती पाददशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तवी विधि निद्रा जगन्नायका ओम नमश्चंडिकाय ओम ऐं मार्कंडे उवाच सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत शुभ पूर्वी स्वारोचिषा माझी चैत्रवंशीय भूपती सुरत नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोला विध्वंसी वैरानी धावा त्यावर बोलला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी
कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला. रण सोडोनी तो आळा सांभाळी पुरा पुले. जिंकिले तेही वैर्यानी भूपती क्षीण झाला. अमात्य बली दुष्टात्मा भूत दुर्बल पाहुनी. सेना बल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होनी अश्वस्वारतो. दुर्दैव लपू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंस्रकथी विसावले. शोभनीय शिष्यवृंदे रानसुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीसी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज. सत्ता ज्यांची या जवळी दृष्टते भृत्य पीडक. छळता जनवृंदाशी कोण वारिल त्या खळा. माझा हत्ती शूरपुष्ट काय त्यांची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयाचिया. मौजित लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना. मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कोणीतरी. कोण तो कोठणी आला शोक चिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलता राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी रूपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला. मोकळे करुणी चित्त हृदगत हृदयाशी बोलला. वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. श्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहिरी. धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखीस्तमी वना आलो ग्रहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच श्रीपुत्र धनजे वनवासासी कारण. प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्योवाच आपण बोलता जे का सत्य ते रोचले मज. मन माझे नावरे हे करावे काय न सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छु छळती मज. पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. न कळे ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदयी आपतान भूले मी करू कसे. मार्केंडे उवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जुळणी सर्वते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्य राजा करी काही वार्तालाभ तया स्थळी. राजोवाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेणे दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गतराजाची आस्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुखी असे इथे. स्वजन त्यक्त राहुनी ममता त्याची न तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ताजी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असुनी आम्ही नकळे घेरलो कसे. विवेक हेन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषी उवाच भाग्यवंता समस्तासी कळे विषय ज्ञान हे. भोगसी दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. देवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागे मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षी. स्वयं क्षुधा तृषायाशी परिमोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कळुनी मोह हासा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षी इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर माया पाशी बांधले दृढ जे दिसे. योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे. जी माया श्री जगता सेविता पाऊली तिची. भक्तांशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया परा विद्यार्थ अतर्कही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बलजामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हा पासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषी उवाच जगत्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध वाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धुरणी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातुनी त्याच्या मधु कैटभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णुने त्रियोग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरे जे विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये. तेज स्वरूप जो विष्णू त्या
त्याची शक्ती विचक्षण, उपमा द्यावया नाही तुलनेसी कोणी दुजे. आले ते दैत्य जवळी, झोपला विष्णू पाहुनी, जाग आणावया त्याला, योग निद्रेश तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी, ब्रह्मा स्तुत्र करी तिजे, श्रद्धा सप्रेम लावोनी, महामायास्तवी अशी. ब्रह्म उवाच तू स्वाहा तू स्वदा देवी, वषट्कार स्वरात्मिका, सुधा तू अक्षरे नित्ये, त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची, तूच उद्भव सृष्टीचा, पालन करती सर्वांची, कल्पांती ग्राससी जना. उद्भवकाली तू माता, पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पांती, सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूप आहे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची, गुणात्रय विभाविनी, कालरात्री महारात्री, मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू बुद्धी बोधल लक्षण, लज्जा पुष्टी तुष्टी शांती, तू क्षमा खडगधारिणी, शूलिनी गदिनी घोरा, शंखिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी, भुषुंडी परिधायुधा. सौम्य सौम्य तरा माझी, तू सौम्य अतिसुंदर, परापराहुनी थोर, तू एक परमेश्वरी. सत्या सत्यात जी शक्ती, ती तूच सर्वरूपिणी, सर्व शक्ती स्तवायाशी, स्तोत्र होईल थोडके. सृष्टी पालक संहर्ता, निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी, मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीश तूच, आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा, नुसनी योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी, सर्वता ते प्रशंसती, करावे मोहित याशी, दुर्दशम मधु कैटबा. जगदीश्वर श्री विष्णू, जागवे देवी सत्वर, जो बुद्धी विष्णूशी, मारावी दैन्य दोन हे. ऋषी उवाच तमादिष्टात्री देवी, स्तविली ते धवा अशी. नेत्रनासिका हृदय बाहू, श्रीवक्ष विष्णूचे, निघाली त्यातून देवी, ब्रह्मा सन्मुख जाहली. एका नवजलामध्ये, शेषाच्या शवनातुनी, योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधु कैठव दुरात्मा, बलवान पराक्रमी, दैत्य ते पाहला झाला श्रीविष्णू अनावर. क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती, उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्यांशी बांधिला. 500 वर्ष ते बाह्ययुद्धात रंगती, उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणून विष्णूशी वरमाग मनुस्पित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघे ही तरी निष्प्राण व्हाजनी, द्यावावर इतुका हा दुसरा न लगे मज. ऋषी उवाच धोका वरामुळे झाला, सर्वत्र पाणी पाहती, म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना जिथे. ऋषी उवाच तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर, जांगेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. ऐं ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे प्रथमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गाय नमः. श्री सप्तशती पाठ अध्याय 2. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा, महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता, उष्णिक छंदः शाकंबरी शक्ति, दुर्गा बीजम वायुस्तत्वं यजुर्वेदः स्वरूपम. श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोगः. ध्यान. ओम शोभे अक्षगदा निशक्ति परशु, घंटा धनुष्कुंडिका, शोभे अंबुज खडक शंख सुरभि, अष्टादशी हस्तका, शूलापाश सुदर्शना धरितसे, हाती प्रसन्नानना, सेविमी महिषासुरापहरिणी, श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्दर्ण जाहले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर. महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकिले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्म्यास करुणी पुढे, शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका, महिषासुर गांजूनी स्वयं झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते, मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना.
दैत्यांचे वृत्त सांगोनी झाले शरणागत, नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते, देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णुते, क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु, चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी, ब्रह्मा आणि शिवाचे ही तेज त्यात सामावले, इंद्रादी अन्य देवांचे तेज पावनी उद्भव, एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल, प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व हे दिशा, देवता पाहती नेत्री तेजासी तुलना नसे, तेजातून निघेनारी प्रकाश पडला तिचा, व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे तिचे मुख, यमराजाची या तेजे केस डोईस वाढले, महत्तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी, चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातुनी कटी, वरुणापासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे, पद ते ब्रह्मतेजाने सूर्य तेजात आगळ्या, करांगळ्या वसु तेजे कुबेराचे निनासिका, प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे, अग्नितेजात ती नेत्र संध्यांशी भुकटी तिची, कान वायुतुनी झाले मिळाले देव तेजते, त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली, होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित, प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले, एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे, एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती, वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्निने, दिला धनुष्य वायूने भाते दोन शरांसवे, ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले, सहस्र नेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे, यमाने दिला दंड वरुणे पाश देवीशी, प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू, रोम रोमी महातेज सूर्य देई भवानीशी, प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला, क्षीर सिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी, देई कडे अर्धचंद्र दे केयूर बाहुसी, नुपुरे दोन्ही पायाशी गळाशी सरी साजिरी, मुद्द्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये, निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो, अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे, कमला माला वक्षासी सर्वता फुल्ल ऐशिजे, सागर देवीशी देई पद्मपुष्प करामध्ये, हिमाचल दे स्वारीशी सिंह वैसावयास्तव, नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे, पृथ्वी धरता महानाग शेष दे नागहार, अन्यान्य देवता देती अस्त्र शस्त्रादि भूषणे, ऐशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही, उच्च स्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना, भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी, आकाश शुद्ध उठला भरले नभ त्या गुणी, गगनी नाद मावेना नभैसान वाटले, विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप झाला, कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती, भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जिती, भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले, त्रिलोकाक्षुब्ध पाहोनी उठले सज्ज दैत्य ते, सुसज्जित दैत्यसेना सामोरी धावले त्वरे, महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले, सिंहनाद जेथे झाला धावला दैत्य त्या स्थळी, त्रिलोकी भरले तेज ऐशी देवी दिसे तया, पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर, व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता, सहस्र भुजदंडाची देवी दाही दिशा दिसे, प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवेसी या तिथे, अस्त्र शस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या, महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती, करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिकासवे, 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ, 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु, तीक्ष्ण रोम असी लोमा 5 कोटी रथींसवे, रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे, गजाश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित, 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे, सहस्रोते महादैत्य ससैन्य वाहनातुनी, वाहने सहस्र कोटी महिषासुर त्यासवे, ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ ह्यातुनी, तो मर भिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसळ, पट्टिशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर, घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ, उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती, फेकती पाश ते काही मारिती खडग कोणीते, उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या, क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते, थोडीही थकली नाही मुखमलान नसे जरे, शस्त्रास्त्र मारी दैत्यासी स्तविती ऋषी देवता, वाहन सिंह देवीचे वनात वण वाजसा, रणात असुरा मारी विचरे भय सोडणी, निश्वास सोडता देवी सहस्रोगण तक्षणी, सहस्र होनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी, फरसा भिंदीपालाने खडग पट्टिश घेऊनी, सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण, निर्भय देवीची नेतो वधुनी असुराजना, नगारे शंख आनंदे वाजवती पुन्हा,
त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी देवीशी हर्षावयाति मृदग ठोकती गण भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती शतावधी महादैत्य वधी देवी महाबला ओढले बांधुनी पाशे मारुणे तलवारती करी द्विधा असुरांसी गदा घाव कुणावरी लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ शुलाने फाटला छाती शवलोळे भूमीवरी बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी छिन्न विन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली देव पीडक दैत्यांची गत प्रणकले वरे मधुनी तुटले कोणी जंगा घाते दुखावले एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा दैत्य कुणी असा वीर धडची राहिले जरी तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या तुटले देह दैत्यांचे कबंद वाद्य ऐकुनी नाचती रणरंगीते तालसूर धरोणिया खडग शक्ती ऋषी हाती असंख्य धड धावती देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्त भूमिशी चालण्यानुरले जागा रक्तांचे पाठ चालले अरण्या जळतो अग्नी दैत्य सेनात शिरणी क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोणिते लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी व्याकुळ प्राणदैत्यांचे ऐसेच वधले किती देवीचे गणदे लढते वदती दैत्य सैनिका संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अध्याय 3 सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्वते महिषासुरही वदला धन्य दुर्गा महाबली ध्यानम ओम कांती सूर्य सहस्र रक्त बसना कंठी शिरो मालिका रक्तालिप्त पयोधरा जपवटी विद्या अभिती भरा मुद्रा 3 करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरुण रत्न मुकुटा देवी नमो पाहि मा ओम ऋषी उवाच नाश पाहुन दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो धावून आला पुढती वधाया देवी अंबिका संग्रामी देवी वरती सोडी दैत्य असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले धनुष्व ध्वजा तोडुनी बाणे बिंधुनी त्या खळा घायाळ अंग प्रत्यंगे केला सनापदी त्वरे ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला धनुष्यरथ अश्वाशी मुकला सारथी सेवका तलवार मारली भाळी सिंहाशी घावतो करी भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला भलकाद्रीशी माराया फेकला नभमंडळी सूर्यासम प्रभाजाची चालला तेजवान तो देवीने शूल फेकूनी तोडला शूल सत्वरी चिक्षुर मारला वेगे गतप्राण पडे खळ आला चामर धावूनी देवपीडक दुर्जन हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीसी देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तक्षणी चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित बाणाने देवीने तोही खंडून टाकला त्वरे हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडवनिया बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती दोघेही हत्तीवरुणी आले तेव्हा महितळी भयंकर प्रहाराने मार देती परस्परा नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले चामर दैत्य तत्काळ गतप्राण बडे भूमी शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा देवीचे हातुनी मेला चपेट्यांनी कराल तो गदेने उद्धत मेला बाणाने ताम्र अंधक बाष्कल भिंदीपालाने मारी देवी तत्क्षणी त्रिनेत्रिने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले बिडाल तलवारीने धडापासून तोडला दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश झाला सेना संहारता ऐशी रेड्याचे रूप घे खळ महिषासुर देताप देवीचे गण त्रासले हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देतसे पुष्टशिंगे कुडा मारी वेगाने मरती कुणी सिंहनादे कुणी मेले निश्वास वायुणे कुणी धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला जगदंबे प्रति तेव्हा अंतरी क्रोध दाटला महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे
शिंगाने फेकूनी भूमी गर्जना करी घोरतो, वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी, शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी, सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. वधार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर, बांधला दैत्यपाशाने रणीबद्ध त्या गुणे. रेड्याचे रूप सोडोनी दुधला देह तो धारी, सिंह धावन धावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा दिसे, ढाल तलवार देवी ती घेऊन घाव घालिता. सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक, सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ, दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन, सुरभी पिऊनी अंबा अमृत उन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली, बलोन्मत्त दैत्य गर्जे शिंग मारुणी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी, देवीने बाण सोडिले केले चूर्ण महाचल. रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्ये प्रकंपित. देवी उवाच तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहित गर्जतील सुरेश्वर. ऋषी उवाच ऐसे बोलनी ती देवी दाबी पायामध्ये खळ, कंठाशी लक्ष्मी त्याच्या शूला घात करीतसे. रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येतसे नर, देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी, मस्तक तोडी दैत्याचे महिषासुरमर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्य सेना पळे भये, समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडती, यश गंधर्वते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतिरे देवी महात्म्ये तृतीयोध्याया. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 4. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली, देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदानही. ध्यानम. ओम कालाभ्राजी कटाक्षे हरिकुल भयदा, चंद्रफाळी जियेशी शंखा चक्र कृपाना त्रिशूल करधरा. धारी नेत्रतयाशी सिंहस्कंदाधिरूढा त्रिभुवन अखिला, पूर्ण तेजे करिजे. घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमणी भवती, सेविती सिद्धी सीजे. ओम ऋषी उवाच. ओम ऋषी उवाच दुर्गा महान महिषासुर दैत्य मारी, शक्रादी देव नमना लीन होती भारी. लावण्य अंग फुलती यश सौख्यदाने, देवी स्तोत्र करती सुरनम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती, ते देव स्वर्ग भुवनी जीची या विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला, होतीयेस नमिता हितदा आम्हाला. ठावा प्रभाव नजीचा भगवान अनंता, ब्रह्मा शिवान वदवे नित स्तोत्र गाता. ती चंडिका अखिल जगत परिपालनाचा, वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यावंत सदनांतरी भाग्य लक्ष्मी, पाप्या अभाग्य सुरधा सद्बुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलीनांतरी लाज ऐसी, पाळी जगास नमितो तिची या पदासी. न वर्णावे त्वदीय रूप अचिंत्य ऐसे, ते शूर जे असुरनाश कठोर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर, चारित्र्य अद्भुत कसे स्तवोमी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ, नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदंश भूता, अव्यक्त तूच परमा प्रकृती समस्ता. स्वाहा स्वरूप तुझिये तव नाम घोषे, यज्ञात होती सूर तृप्त त्वदीय श्वासे. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने, तेने स्वधा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे, तत्वज्ञ संयमी जना बहुमौल ज्याचे. अभ्यासती मुनी जया निगमा पथाला, विद्या परा तूच न अन्य तुझ्या रूपाला. तू शुद्ध ऋग यजू आणि सुसाम छंदा, ऐश्वर्य छट त्रैशुनी धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषी शास्त्र कृषी कयाती, पीडा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा, नौका त्वदीय बळतारी प्रपंच बाधा. तू कैट भारी हृदयी तव वत्स चिन्ह, गौरी तुझा शिव करी अतिथोर मान. इच्छत सुहास अमला शशीपूर्ण बिंबा, लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा. पाहोनी क्रोध चढला महिषासुरास,
उदासी, केला प्रहार नवला वहमात ऐसी, चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान, ज्या पाहता महिष तुनच सोडी प्राण, भील काल ही जया बघता मुखाला, पाहोन तेनच विनाश तरी खळाला, संतुष्ट तू जर जगा हित लाभ होतो, क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो, प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी, त्वा मारिले सहखिळा महिषासुरासी, तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा, लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा, श्रीपुत्र सेवक तया मिळतात योग्य, धन्यत्व पावती जगी मिळवून श्रेय, धर्मानुसार सुकृती करती सुकुर्म, ते भोगती तो कृपायुत स्वर्गधाम, तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती, त्रैलोक्य कर्म फळ लाभ तुझे निहोती, नामे तुझ्या वय हरे भवपीडितांचे, तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे, दारिद्र्य दुःख भय हारिणी एक तुची, सर्वोपकारिणी बिद्रावली ते तुझेची, पाओत सौख्य जने या शुभ कामनेने, तू मारीशी खळजनारणी शूरतेने, ते नरकगामी भवसागरी मुक्त व्हाया, दैत्या जनावदसी तू सदेन नाया, त्वददृष्टिपात जरी जाळील विश्वसारे, संहारिषी असुर तू तरी शस्त्र भारे, स्पर्शे पवित्र रिपु होनी उद्धरावा, हा भाव तो मनात इथे असावा, पाहुनी खडग त्रिशूलाची महान दीप्ती, अंधत्व येना असुरा बलकोन नेत्री, चंद्रानने तव सुदर्शन ज्यास होते, अंधत्व येईल तयास कसे तरी ते, दृष्टा पराभूत करी तव देईशील, लावण्य कांती तव चिद्रूपते अतुल, निर्गर्व होती सूर स्वर्गी तुझ्या बलाने, तू जिंकशी रूपी दळा करुणार्ध प्राणे, लावण्य सुंदरे जिला रिपुकापत आहे, गे थोर कोण तुझ हीन जगात आहे, युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी, ऐसी तू एक वरदायिनी दिव्य नारी, संहारली अरिदळे त्रैलोक शांते, दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते, आम्हा दिले अभय त्वा चिरंजीव केले, माते तुला नमन ठेवूनी पायी भाळे, शूलाने रक्ष हे देवी खडगाने रक्ष अंबिके, रक्ष धनुष टंकारे घंटाध्वनी करोनिया, पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिका अमा, त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी, भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी रूपे, आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्या गुणे, खडगशूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या, ते सर्व घेऊनी आम्हा संरक्षावे तुआ सदा, ऋषी उवाच, जगन्माता महादुर्गी स्तविली ऐशिया परी, दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता, दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिती तिला, प्रणाम करोत देव प्रसन्न देवी बोलत, देवी उवाच, तुमचे मनी जे इच्छा मागावावर तो मला, देव उवाच, भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे, महिषासुर तो वैरी ठार केला तू वारणी, तरी द्यावे आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी, आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका, संकट निस्तारावे गे काती स्तोत्र त्याचिये, वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळोतया, अंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असने सदा, ऋषी उवाच, प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगतहिता, तथास्तु वरदेवोनी झाली गुप्त तिथे नृपा, तिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली, तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर, पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी, गौरी पासून घे जन्म कथा सुंदर देवीची, यथास्वत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता, सर्व हे लोकारक्षाया प्रगटेती पुन्हा पुन्हा, ह्रीं ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे चतुर्थोध्याया, श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु, श्री स्वामी समर्थ. अध्याय 5. देवीशी स्तविती देव सांगती चंड मुंडते, शुंभ पाठवे दूताशी निराश दूत एतसे, विनियोग ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्रऋषि श्री महासरस्वती देवता, अनुष्टुपछन्दः भीमाशक्तिः, भ्रामरी बीजं सौरसत्वं सामवेदं स्वरूपं, श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्रपाठे विनियोगः. ध्यानम्. ओम घंटाशूलहलानि शंखमुसला चक्रुधनुसायका, हस्त्वादिदरुणी शरदशशी जशीकांती मनोहारिका, गौरी देह समुद्भवा त्रिजगता आधारभूता महा, भावे नित्य सरस्वती भजत मे शुंभादि केले स्वाहा. ओम क्लीं ऋषि उवाच, पूर्वी शुंभ निशुंभाने हरविलासची पती, त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले, सूर्यचंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता,
स्वर्गातुनी देवतांशी बाहेर दैत्य काढिती अपराजिता देवीचे देवा स्मरण झाहले आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावणे देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवणी वरा लागे संकटी सोडविनमी देवता चिंतुनी ऐस्या हिमालय गिरीवरी भगवती विष्णू माया स्तविती मन लावणी देव उच्चुः नमो देवी महादेवी शिवेसी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नेमे वंदितो तुला नित्यवंदन रौद्रेसी गौरी धात्री नमो नमा ज्योत्स्नामय चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमा दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमा दुर्गा तू दुर्गाम पारा तू सार सर्वकारिणी ख्याती आणिक तू कृष्णा धुर्मेशी नित्यवंदन अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणामः नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमा जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये बुद्धी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकळा माझी सकळामध्ये क्षमा रूपे असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकळा ठाई लज्जा रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा ठाई कांती रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकला माझी दृष्टी रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकलामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी विका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमा चैतन्य रूपे जी रूपे व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अभिष्टलाभे स्तविती जिला सूर जिथे सेवी पाहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कदापिही उदंड दैत्यग्रसिता आम्हा सुरा प्रणाम आम्ही करितो निरंतरा विनम्र भावे स्मरता तिला झणी आम्हा न राहो विपदा कदा कुणी ऋषी उवाच देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तच्छनी विचारता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला स्तोत्र माझेचे हे गाती शुंभाने तुच्छ लेखले पराभूत निशुंभाचे एकत्र देव हे सर्व हे पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव झाला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी झाली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंड मुंडते पाहती अंबिकेची या लावण्य देह यष्टीशी जाऊन सांगती शुंभ एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांती मानजी नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी श्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र फाकली हिमाचलावरी अजूनी पहा जाऊनी तू स्वये मणी हत्ते आणि घोडे त्रिलोकी रत्न मालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभू पारिजात तरु श्रेष्ठ अश्व उच्चे श्रुवातुवा ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या
कुबेराचा निधी तो त्वा महापद्म हिरावला, किंजक्लिनी युग्ममाला सागराने तुला दिली. कांचन श्रावी जे छत्र होते वरुणाची या घरी, प्रजापतीच्या पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्न जे, वरुण पाश तो आज निशुंबाजवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्रे दोन सुशोभित, अर्पिले तुझ दैत्यशा सर्व रत्ने तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामने नृपा, कल्याणमय ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषी उवाच. ऐकून चंडमुंडाचे पाठवे देवीच्याकडे, सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तया दूता. आज्ञेने माझी या जावे बोलावे देवीसी असे, उपाय योजनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत जास्तळी, मधुर कोमलवाणी बोलला देवीसी असा. दूत उवाच. देवी दैत्येश्वर शुंभ तिलोक परमेश्वर, दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अभ्याहात सर्वज्ञ आज्ञा मानिती देवता, ऐशा त्या दैत्यश्रेष्ठाने दिला संदेश एकतो. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता, यज्ञ भागय मी सर्व भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोक्य रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची, ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चे श्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी, देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पती मला. देवगंधर्व नागांचे जवळी रत्न थोरजे, ते सर्व माझी आपाशी सध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न थोर तू विश्वी आम्हा मानितो तुला, रत्न भोगते आम्हापाशी त्वयावे रत्न वल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेवतू, सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी. परमेश्वर तुल्य अतुल पावशी मदनुग्रहे, विवरुणी बुद्धीशी व्हावी पत्नी तुवा मज. ऋषी उवाच. ऐकोनी दुत्तवचना दुर्गा कल्याणी सस्मित, गंभीर बोलली त्याशी जिधरी त्रैलोक्य हे. देवी उवाच. सत्य तू बोलला दूता अल्पा मिथ्या नसे इथे, परिमत प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय, मज जिंकिल संग्रामी मम गर्वास नाशवी. माझ्या सम असे शूर होईल पती तो मज, शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे. वरावे मजदा सांग विलंब काय सा इथे. दूत उवाच. देवी गर्वहांद तू होसी मज सांगू नको असे, शुंभ निशुंभापुरती उभा राहील कोण गे. देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता, एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्रीचा, तया दैत्या सवे कैसी अबलेरण इच्छिसी. शुंभ निशुंभा जवळी मानाने चल तू आता, नातरी केस ओढोनी तृणवत नेती ते तुला. देवी उवाच. शुंभ निशुंभ ते शूरपरी मी करू ते कसे, निर्धार पाहिला माझा विचारा वाचुनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलले ते मी आदरे, उचित करावे त्यांनी होईल मान्य ते जया. ओम श्री अच्युत विरचितायां प्रकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 6. धूम्रलोचन वद. ध्यानम. ओम. नागाधीश्वरी बैसली फणिमणी दीप्तानळे शोभली, देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रय रेखिली. माला कुंभ कपाल अंबुज करा चंद्रार्ध डोई दिसे, सर्वज्ञेश्वर भैरवाग्नी अशी पद्मावती ध्यातसे. ओम. ऋषी उवाच. देवीची ऐकुनी ऐसे दूत विद्रह तो करी, दैत्य राजास विस्तारे कळवे वृत्त जाहले. ऐकोनी दूत वचना सक्रोध दैत्य राजतो, धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढुनी तिला, धरुणी केस दुष्टेचे बलात्कारे करुणिया. तिच्या रक्षणासाठी यक्ष गंधर्व कोणी, अवश्य तच्छनी त्यांना वधावे त्वा महाशुरा. ऋषी उवाच. आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन, 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी, शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गर्जोनी चालतू. न मानिसी या वचना तरी ओढून केसमी, बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी उवाच. दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी, मज ओढोनी नेतांना करीन नारी कायमी. ऋषी उवाच.
ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन, हुंकार मात्रे अंबेच्या तक्षणी भस्म दाहला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी, बाण शक्ती परशूंचा थोरो शाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवनिया, गर्जुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. धाडा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये, घायाळ करुणी टाकी महादैत्यांसी सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी, चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडे दैत्यांचे पोट फाडुनी, केसरी पीतसे रक्त आयाळ हलवनिया. अति क्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला, मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारिले, दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त जाहला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ, आज्ञा देत्यास तो तेव्हा ऐका दैत्य महाबली. धरुणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरे, ना जुळे तरी ऐका हे शस्त्रास्त्र घावही करा. आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीचे वरी, वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर, ओढुनी तया नाना दृष्ट श्रीवदता बरे. ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म षष्ठोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 7वा. श्री स्वामी समर्थ. चंडमुंड वध ध्यानम. ओम ध्यावेती रत्नपीठा मधुर शुकस्वरा, ऐके जी श्यामलांगे. पद्माशी पाय ठेवी शिरीष शिकला, वाद्यवीणा सुरंगे. कंठी कल्हारमाला नियमित विलसे, चोळी ती रक्तवस्त्रा. मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा, कुंकू भाळे विचित्रा. ओम ऋषीरुवाच. आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिनी घेऊनी, चंडमुंड महादैत्य शस्त्रांसह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीतसे, दिसे हिमलाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना, धरण्याला भवानीशी तत्पर देव झाले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती, काळा रंगमुखी आला क्रोधे संतप्त जाहली. ललाटी भुपटी वक्र त्यात विकराळ आणना, तलवार पाश घेऊन काली प्रगटली स्वये. विचित्र खटवांग धरा मुंड माळा गळ्यामध्ये, चित्ता चर्म परिधाना शुष्क मांसा भयंकर. अति विस्तार वदना जिव्हा तरल भीषणा, निमग्ना रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका, भक्षी प्राणास त्यांची या पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी साघंटा गजनैनिक, एका हाती धरुणिया त्यांचा ती प्राण भक्षित. सारथी रथ अश्वादी दैत्यसेना महानती, भयानक काळमुखी कालीचा नाश होतसे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के देके सोडुनी, गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्र अस्त्रे तोंडात धोरणी त्वराई, तोडूनी फोडूनी टाके दात चावित अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले, कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती, मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दृष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबली, काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी, भयान लोचना देवी बाणानी न दिसे कुणा. मेघांनी न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडळी, बाण चक्र पडोनिया होता ती लीन तक्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भुत, विक्राळ वदनी दात भयान दिसते तिचे. तलवार धोर घेऊनी देवी हुंकार देतसे, धरुणी केस चंडाचे पाडी मस्तक भूवरी. मुंड धावोनिया येता देवी तलवार घेऊनी, क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवितसे. महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे, पळाले व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी. दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जोनी थोरती, चंडिके जवळी गेली विजोन्मत्त बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली ती तुला, शुंभ निशुंभाशी आता वधावे त्वा स्वैरणी. ऋषी उवाच. पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो, चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली. चंडमुंडास मारुणी आली तू मज पाशी गे, चामुंडा म्हणून लोकी तुझे सत्कर्ती होईल. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे सप्तमोध्याय. श्री कुलदेवता शरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 8वा.
रक्तबीजवद ध्यानम् ॐ प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरित पाशांकुशबाणहाती प्रदीप्त शक्ती आणि मदिकांनी अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषीर्वाच चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहोनी शुंभ संतापला मनी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा आज्ञा देऊन या शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जे शहांशी उद्धायुध चला रणी 84 कंबू नावाचे सैनिक घेऊन चला 50 कोटी ते वीर्यशत धूम्रकुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी कालाक दौरद मौर्य कालकेय महासुर युद्धाशी सज्ज होनी ममाज्ञेने चला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैतांशी देऊनी सहस्रो सैन्य घेऊनी युद्धाशी रणी जात असे. भयंकर दैत्य सेना पाहुनी चंडिकारणी टंकार नादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका नाद विस्तारला त्यांचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा उल्हासे मुखकालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा ऐकुनी दैत्य धावले चंडिका सिंह कालीसी सक्रोध सर्व घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी. ज्या पराक्रमे संपन्न देवाच्या प्रतिमा तुझ्या चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूप वेशजा देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता हंसयुक्त विमानेशी अक्षसूतक मंडलू. आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्मानी तिरणा माहेश्वरी ऋषभेशी त्रिशूलवर धारिणी. कंकण महानागाचे भाळी चंद्रार्ध भूषण कार्तिकेयाची जी शक्ती मयूरवर वाहिनी. शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा वैष्णवी गरुडासीन शंख चक्र गदाधर शारंग धनु हाताशी एका हातात खडगते. श्री हरियज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंही नरसिंहाची नरसिंहा परी आली ती क्रेश झाडीता क्रोधे तारे ते पडती धरण. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे प्रति इंद्र तिचे रूप सहस्रनेत साजरे. देवशक्ती सवेत चंडी पाहुनी रणी शंकर वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देतसी. देवी पासून ते वेळी देवी भीषण चंडिका झाली प्रकट संग्रामी गर्जे शत शिवातशी. ती अपराजिता देवी जटाधूमिल शंकरा म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभते. त्या अतिगर्वांदाशी तसेच दैत्य सैनिका इच्छित युद्ध जेत्यांना संदेश सागणे असा. दैत्यांनो जा पाताळी जीवित पाहिजे तरी त्रैलोक राज्य द्या इंद्रा देवांशी यज्ञ भागतो. बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा माझ्या शिवा तुम्हा लागी भक्षतील तच्छनी. शिवदूत जिचा झाला ऐसी सन्मान्य जी जगी शिवदूती तिचे नाव संसारी ख्यात झाले. शिवबोधासी ऐकुनी कात्यायनी जिथे असे सक्रोध दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले. मत्सर हृदय ज्यांच्या ते दैत्य अस्त्र झोकती. वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागून मारिती. टंकारुणी धनुष्यासी अस्त्राशी पचिश्रसदे शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीम पराक्रमा. शूल मारुणी ती काली खटवांगे वधुनी कुणा शत्रूच्या घेऊनी प्राणा विचरे रणभूमीशी. ब्रह्मानी कमंडलूचे जलफेकी जिथे कुठे तेथील शत्रूचे निस्तेज होतीहीन पराक्रम. माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारुण वैष्णवी कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित. इंद्रशक्तीची या वज्रे शतशा दैन्य दानव रक्त सांडून अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी. वाराही दंत दाढांनी चक्राने वार साधुनी असंख्य दैत्य संहारी विछिन्न लोळती भूमी. नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली करुणी सिंह नादासी रणी फिरे भयानक. शिवदूतीच्या या नादे भयभीत असुरते शिवदूतीच्या हस्ते वदत्यांचा होत क्षणी. मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका पळाली असुरसेना भयाने प्राण सोडुनी. दैत्यांशी पळता पाहे रक्तबीज महाखळ युद्धा लागी तये काळी तया संग्रामी धावला. रक्त देहातुनी त्यांच्या सांडता एक थेंबही तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणी. इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य जाहला. थेंब रक्तातुनी आले तितुके दैत्य धावले. युद्ध खेळावया लागे सर्वांची पूर्ण आर्तता. वीरबल्य शौर्ययुक्त रक्तबीज समानते रक्त थेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा. मातृघ्ना सवे घोर खेळती युद्ध शूरते शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भूवरी. पुन्हा वज्राची या घावे घायाळ रक्त सांडितो रक्तबीजा संख्यात होती शतसहस्रिक. वैष्णवी चक्र सोडोनी करी घायाळ दैत्य तो ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे. चक्रचा घाव घालोनी रक्तजे सांडले भूमी सहस्रो रक्तबीजांनी जगमंडळ व्यापले. शक्ती मारुणी कौमारी वाराही खडग
घालुनी माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारिती. त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी गदाघात करुणिया स्वशौर्य पूर्ण दाविले. शक्तिशूल दिगातांनी सांडले रक्तभूमीशी रक्तबीज तया भूनी उद्भवले शताधिक. सर्वत्र विश्व दिसते रक्तबीज जिथे तिथे. भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता. पाहुनी खिन्न देवांशी काली चंडीशी म्हणे चामुंडे आपले मुख पसरावे तुवा त्वरे. माझी या शस्त्रपाताने घायाळ रक्तबीज हा रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्वा महामुखे. संहारता रक्त सारे विचरता त्वा क्षीण होऊन तो दैत्य नष्ट होणार निश्चित. ऐसिया युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरा नये ऐसे बोलून पुन्हा रक्तबीजाशी मारित. शोषले रक्तकालीने क्रुद्ध रक्तबीज जरी गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा. थोडीही दुःखीना झाली गदा सोसुनी चंडिका. रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले. सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी. रक्तापासून जे दैत्य मारी देवी तक्षणी. वज्रबाण खळकृष्टी रक्तबीजास मारिती. चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नवे पुन्हा. येणे विरी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ. पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळा रक्तबीज तो. अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला. महादैत्याची यावदे धैर्य देवांशी जाहले. मातृगणा महासौख्य रक्तबीजन राहिला. रणोत्मादे अतिहर्षे रणी नाचती देवता. ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे अष्टमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 9. निशुंभवद ध्यानम. ओम बंधुक कांचन तनूर्चिराक्षमाळा. शोभे भुजेत वरदांकुशपाश भाळा. चंद्रार्ध नेत्रत्रय सुंदर अर्धनारी. भावे तिला शरण मी नित आनंदकारी. ओम राजोवाच. विचित्र कथा हे ऐसी स्वामी सांगितली मज. देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे. रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभजे. कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन. ऋषी रुवाच. रक्तबीजादी दैत्यासी निष्प्राण पाहतारणी. शुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त जाहले. निशुंभ मत्सरे धावे घेऊनी दैत्य सैनिका. दैत्य नाशास पाहुनी क्रोध अंतरी दाटला. मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊनी. धावती चावनी ओठा दैत्य देवीसी मारण्या. शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण. मारा वया चंडिकेसी संग्रामी जाहला उभा. मेघा परिबाण वर्षा रणी चालले भयंकर. शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती. त्यांचे बाण चंडिकेने तोडले बाण मारुनी. घाव केले तया वीरा अंगी आघात जाहले. तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी. देवीचा सिंह लक्ष्मी मस्तकी घाव तो करी. क्षुरप्रबाण देवीचा निशुंभाच्या करातील. ढाल तलवारीशी तो मोडी तक्षणी लागता. तेव्हा सोडित तो देवी देवीने चक्र त्यावरी. सोडून खंडली मध्ये विभाग होऊनी पडे. सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी. देवीने मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला. चंडी वरगदा फेकी देवी त्रिशूल मारित. मध्येच तोडूनी टाकी ऐशी चंडी पराक्रमी. परशु घेऊन येता देवी बाणास फेकुनी. निशुंभाशी रणी तेव्हा पाणी निष्प्राण भूमिसी. बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी. वधा वया अंबिकेशी रणी तो धाव घेतसे. अनुपम भुजा 8 सायुध बसला रथी. झाकले नवशोभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजवला अति बळे. प्रत्यंचा ओढुनी केला शब्द दुस्सह संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारले. दिशा दाही भरोनिया ध्वनी गेला नभावरी. तेव्हा गर्जते सिंह गरज चित्कार थांबले. गर्जनेने मुगेंद्राच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयाचा शब्द वाढूनी पाहिले शब्द थोपती. शिवधूती अट्टहास करिता दैत्य तेरणी.
होती भयभीत कित्येक शुभांशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दुष्टा आता येथे उभा राहा. तेने धैर्य देवतांशी जय हो गर्जिते मुख. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या. देवी मारुनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ जेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोक्य हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने. मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारिता शुंभ आली मूर्छा पडे भूमी. डोळान उघडी ऐसा निश्चेत पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतुनी रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीत असे. दशसहस्र बाहूने निशुंभ चक्र फेकित. आच्छादन झनी केले चंडिकेवर त्या विरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडून ती शिर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेऊन गदा हाती धरुनिया. बधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारुनी तलवारती. दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसे शूल फेकी तयावरी. छाती फोडून या त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनुतनी. देवीशी म्हणे त्वेषाने रहा उभी. देवीने खडग फेकून त्याचे मस्तक तोडले. हसली जोर जोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे. कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्मानीच्या मंत्रनिरे निस्तेज झाहले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक झाहले. वाराही त्रिशूळे मारी तेने मेले किती खल. वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित. ऐंद्री ती वज्र मारुनी असंख्य वदी दुर्जन. दैत्य मेले तत काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह त्यांनी संहार मांडिला. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये नवमोऽध्याया. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 10. ध्यानम्. ओम जितप्त हेमवत पावक चंद्र सूर्य. नेत्राधुनुषुरयुतांकुशपाशशूल. बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा. कामेश्वरी हृदये ध्यात धृतेन्दुलेखा. ओम ऋषिरुवाच. निशुंभ प्रिय बंधूषी दैत्यसेने सवे मृत. पाहो निशुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्भांध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी. सहाय तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्न नसे कोणी मी एकटी जगी. माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळता पहा. ब्रह्मानी आणि ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या. अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी. एकटी रणे मी येथे स्थिर व्हावे तू आशुरा. ऋषी उवाच. पाहती दानव देव संग्रमी शुभ अंबिका. भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी. शुंभ निवारक अस्त्र विच्छिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी. तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली. सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची. शक्ती सोडी महादैत्य येती ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली. शतशशी दीप्त ऐसी ढाल घे तलवार तो. चौताळून या क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी. सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुदगल घेऊन हाती दैत्य देवीस लक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मदगुल तोडता त्वरे. बुक्का मारावया लागी मुठ बांधी महाखळ. देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी. छातीत तया दैत्याच्या थोर आघात झाला. शुंभ एका चपेट्याने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली. नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवी ती. तो दुष्ट उठला वेगळे तेव्हा सावध होऊनी. मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपल्याकडे. त्रिशूल फेकूनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते धवा. उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तक्षणी. दुरात्मा शुंभ तो मेला नभसुसश्व झाले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुच्चिळ. नद्यांसी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परसोनी देव हर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक.
अप्सरा गणतालाशी धरोनी नाचती नभी, वायू सुपावन वाहे सूर्यकर प्रकाशती, प्रज्वल झाला अग्नी भीषण युद्ध थांबले. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे दशमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 11. देवता स्तोत्र करीती देवीचे शुभमंगल, देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. ध्यानम. बालरविवत कांती शशी भाळी सुस्तन तैनेत्री, सुहास्य वदनावर्ती वरदा कुशपाश अभयते हाती. ओम ऋषिरुवाच. देवी वधी शुंभ महासुरेंद्रा, इंद्रादिवनी करोनी समोरा, कात्यायनीशी सुरस्तोत्र गाती, त्यांचे प्रसन्नानन देई कांती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे, माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला, अधिश्वरी तू चराचराला. आधारभूता जगतास एक, मही स्वरूपास्थित तू अशोक. शौर्या असीमा तव पार नाही, पाणी जगा तुट्टी तुझे न होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या, मुराग्र विश्वा परमा तू माया. मोहित त्वाया जगतास केले, मोक्षा तू आलोक किती कनेले. विद्या समजता तूच एक देवी, स्त्रिया तुझे रूप जगी अनेक. तू एक व्याप्ती सकळा जगाला, वाणी परा शब्द न तुझ्या स्तवाला. सर्वभूत स्थिता देवी स्वर्ग मुक्ती प्रदायनी, स्तवाया योग्य हे स्तोत्र उक्ती अन्न याहुनी. सर्वाच्या बुद्धी रूपाने हृदय तू अधिष्ठित, स्वर्गापवर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कला काष्टादि रूपाने परिणाम प्रदायिनी, विश्वनाशोत्तर शक्ते नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशा हे शक्ती भूते सनातनी, गुणाश्रये गुणमय नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे, सर्वस्तार्थी हरिदेवी नारायणी नमोस्तुते. हास्ययुक्त विमानस्ते ब्रह्मानि रूपधारिणी, कौशांबरक्षिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूल चंदादि हरे महाऋषभवाहिनी, माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूर मुक्कुट व्रते महाशक्तिधरे नगे, कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते. शंख चक्र गदा शारंग ग्रहित परमायुधे, प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढे वरे वसुंधरा, वराह रूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नरसिंह रूपिणी उग्रा दैत्यनाशार्थ उद्यमी, त्रैलोक्य त्राण सहिते नारायणी नमोस्तुते. किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्वले, वृतपान हरे ऐन्द्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपेण ऋतदैत्य महाबले, घोर रूपे महारावे नारायणी नमोस्तुते. दष्टाकराल वदने शिरो माला विभूषणे, चामुंडे मुंडमथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वदे ध्रुवे, महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वती वरे भूती बाभ्रवी तामसी, पावावे नियते अशी नारायणी नमोस्तुते. सर्व स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते, भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचन त्रयभूषित, सर्व भयातुनि रक्षो कात्यायनी नमोस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्व संहारकारी जो, त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते. नाशवी तेज दैत्यांचे आपुल्या ध्वनीच्या स्वरे, पाप नाशोती घंटा रक्षो माता जशी सुता. सुशोभित खडग हाती दैत्यांचे रक्त मांसजा, चंडिके शुभतेने हो प्रणाम तुझ आमचा. आरोग्य लाभे तू तुष्ट होता, इच्छा अपूर्ण तुरुष्ट होता. आश्रित जेते न विपत्ती तयाना, त्वदाश्रितांचे बळ. आरोग्य लाभे तू तुष्ट होता, इच्छा अपूर्ण तुरुष्ट होता. आश्रित जेते न विपत्ती तयाना, त्वदाश्रितांचे बळपीडितांना. येणे विधित्वा नरनंग केला, हा दैत्य सिंधू क्षणी अटविला. रूपाधरोनी बहुधात्ममूर्ती, केली लीलात्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा, वेदादी वाक्यात तुझीच संता. ममत्व गर्तेत महांधकारी, तू चाळविशी भ्रमी वृष्टी सारी. जेथे अति उग्र विषारी नाग, जेथे रुप्पू डाकू महाकजाग. दावानली सिंधूत सोबतीशी, तू रक्षिसी या सकळा जनासी. विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व, विश्वात्मिके धरशी तूच विश्व. विश्वेश वंद्या तुझ नम्र होती, ते धैर्य विश्वे सकळास देती. भावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते, रक्षी सदा रिपू भयात आम्हा समर्थे. पापास नाश करुणी सुखवे जगाला, उत्पात पाक शमवे जन आपदाला.
पावा महाविनम्रांना देवी विश्वार्थहारिणी त्रैलोक्यपूजने तू सर्वांशी वरदान दे. देवी उवाच वरमागता देवतांनो इच्छा जे तुमचे मनी सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्यतो. देवता उवाच सर्वेश्वरी त्रिलोक्याच्या सर्व बाधा करी दूर आमुचे वैर जे कोणी नाश त्यांचा करी सदा. देवी उवाच वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ निशुंभ नावाचे होतील दैत्य भीषण. नंद गोपग्रही तेव्हा यशोदा गर्भी जन्मुनी विंध्याचलात राहुनी वधीन दैत्य मी तिथे. रौद्र अवतार घेऊनी पुन्हा पुढे भूमीवरी वैप्रचित्त नावाचे दानव मज मारणे. वदता तया दैत्याशी क्रोधावश मुखामध्ये डाळिंब पुष्पवत माझ्या होतील दंतिका. तेव्हा ते देवता स्वर्गी मर्त्य लोकात मानव रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा. शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमिशी मज होणे अयोनी जास्त विती मुनी ते मज. पाहिन शतनेत्राने मुनी जनामी ते क्षणी कीर्तनी गातील तेने शताक्षी म्हणून मला. तत्काळी जे मम देही शाख उत्पन्न होतील अवृष्टितोवरी लोका देतील प्राणदान ते. शाकंभरी नाम माझे तेव्हा होईल भूवरी त्या अवतारी मी नामे वधिन दैत्य सुदुर्गम. दुर्गा देवी महाख्याता तेने पावेन नाव मी. भीमरूप हिमप्रांती मज येणे असे पुन्हा रक्षावया मुनिवृंदा वधिन राक्षसांस मी. भक्तीने नम्र होऊनी स्तवतील मुनी मज. भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भूवरी अरुण दैत्य तो जेव्हा त्रिलोका त्रास देईल. त्रिलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊनी तया महादैत्या लागी होईन प्राणहंती मी. भ्रामरी नाम घेऊनी स्तोत्र गातील जे जन पुढे दानव ज्यावेळी ताप देतील या जगा. अवतुर्णी तेव्हा मी करीन नाश शत्रूचा. ओम श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे एकादशोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 12वा. देवी चरित्र पाठ महात्म्य ध्यानम. कांती बीज जशी मुगेंद्र वहना भासे अति भीषण. कन्या खडग धरून ढाल करीती भाबे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनुषर असी पाशादिकी तर्जनी. दुर्गा अग्निमयात्मिका शशिधरा नेत्रत्रयाध्यात्मी. ओम देवी उवाच प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील निश्चय सकळ बाधा नाशूनी राही तो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुर घात जो शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी दुर्चतुर्दशीस नवमीशी मनातुनी भक्तीने ऐकती माझे महात्म्य अति उत्तम. तयाशी पाप स्पर्शेना अपत्ती राही ना कोणी. दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे न भय राहे भयराजा न डाकूचे. अस्त्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना. म्हणोनी महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी. ऐकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा. महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधानित्य माझे महात्म्य जास्तळी. सन्निधान तिथे माझे तेथोनी नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे महात्म्य पाठ जे माझे ऐकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मतपूजा. बलिपूजा होम आदी सहर्ष सेवने मला. शरत्काली महापूजा वार्षिकी करतात जे तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशती आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत. संदेह काही ना यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ. पराक्रम संग्रामाचे ऐकता भय जात असे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते. राही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा. शांती कर्मात सर्वत्र तसे दुःस्वप्न दर्शनी. ग्रहाने ग्रासता कोणा महात्म्य ऐकणे बरे. भयंकर ग्रहपीडा सर्व विघ्नास शांतता. दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे. पडता फूट मित्राशी मित्रता जुळवेल हे. दुराचार्यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे. राक्षस भूतपिशाच पाठ मात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामीप्य देत असे. पशु पुष्पार्घ धूपादी गंध दीपादी उत्तम. विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी. अन्य भोग समर्पोनी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे. महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देत असे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित. युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना. मनुष्या भयवैऱ्यांचे महात्म्य ऐकता नसे. तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मर्षिकृत त्यापरी. तसे ब्रह्मकृत स्तोत्र सर्व सद्हितकारक. अरण्य प्रांती एकांती वणवा लागता वना. निर्जन डाकू शत्रूंच्या हाती सापडता वना.
सिंह व्याघ्रा गजरानी येता पाठी भयप्रद, राजा क्रुद्ध वधादाळी अथवा बंद घालीत, वादळ उठुनी नाव बुडता सागरामध्ये, महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर, वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित, आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया, मत प्रभावे सिंहादी डाकू वैरांची यामध्ये, स्मरता पळून दूर विघ्ने मनमहिमा ही अशी. ऋषी उवाच. बोलणी हे भगवती चंडिका चंड विक्रमा, पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त जाहली, देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या, यज्ञ भाग सुरा सर्व प्राप्त होण्यास लागला, शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण, जगद्विसंसिते वदता उग्र अतुल विक्रमी, राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी, राजा भगवती अंबा असुनी नित्य रूपती, जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा, तीच विश्वासी मोहिनी जगता जन्म देतसे, प्रार्थिता तुष्ट होनी रुद्धी विज्ञान दान दे. भूपाळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे, प्रलयांती महामारी रूप धारण जे करी, समयी सात होते जी अजन्मा सृष्टी रूपती, सनातनी तीच देवी समयी सर्वांस रक्षित, अभ्युदयाची ये वेळी लक्ष्मी रूपे मिळे जना, दारिद्र्य दुर्भागा मागे अभावी तीच लागत, स्तुती करता पूजवनी गंध धूप फुलादिकी, देतती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वादशोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 13. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैशाशी. ध्यानम. ओम बालसूर्या परिकांती चतुर्बाहू त्रिलोचना, ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभय. ओम ऋषी उवाच. ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम, प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी, विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती, तिचे साठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे, आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित, तया परमेश्वरीशी जावे शरण राजया, आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देतसे. मार्कंडे उवाच. क्रोष्टुके मुनी मेधाचे राजा सुरत ऐकुणी, तया सुरतास भाग्या ऋषीस करी वंदना, ममता राज्यच्युतीने होता खिन्न अतिनृप, महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी, अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा, देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी, पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची, अल्पाहारी प्रथमते पुढे आहार वर्जुनी, एकाग्र मन लावूनी चिंतन तपी मांडती, आपले रक्त देऊनी स्वप्राण बली वाहत, आराधती नियमाने 3 वर्षे महातपी, प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी उवाच. राजा वैश्ये तुमची अभिलाषा असे मनी, मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट जाहली. मार्कंडेय उवाच. दुसऱ्या जन्मी राज्यश्री अखंड रूप मागत, इह जन्मी शत्रुनाश गतराज्य मिळो म्हणे, विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसो, निरासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी उवाच. राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे, शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा, तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक, सावर्णिके म्हणू त्याने ख्यात होशील पृथ्वीशी, वैश्यवर्या तुझ्या चित्ती जोवर मज मागणे, तो मी तुझ वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडे उवाच. ऐसे वर दिधले दोघा अभिलाषित देवीने, भक्ती स्तोत्र जे करती ऐकून देवी अंबिका, अंतर्धान तिथे झाली सुरत श्रेष्ठ क्षत्रिय, सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल, ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिया, सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. क्लीं ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य 13 श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. तंत्रोक्त देवी सूक्त. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन, नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला, नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमा, ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा, शरणागत कल्याणी सिद्धिरूपा नमो नमा, दैत्याची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमा, दुर्गा तू दुर्गमपारा तू सार सर्वकारिणी, ख्याती आणिक तू कृष्णा धूम्रेशी नित्यवंदन, अतिसौम्य अतिरौद्रा वारंवार प्रणामहा, नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमा, जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे, नमो देवी नमो देवी
नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी क्षुधा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी शक्ती रूप असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये क्षमा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी जाती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला ठाई लज्जा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये शांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी वृत्ती रूप असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी दृष्टी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी, जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभिष्टलाभे स्तविती जिलासूर, जियेस सेवे पाहिले सुरेश्वर. कल्याणकारी जगदंबईश्वरी, नसो आम्हाला विपदा कुणीतरी. उदंड दैत्यग्रासिता आम्हा सुरा, प्रणाम आम्ही करतो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला झणी, आम्हान राहो विपदा कदा कुणी. तंत्रोक्त देवी सूक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. प्राधानिक रहस्य ओम. या सप्तशती रहस्य त्रयाशी, अनुष्टप छंद नारायण ऋषी. महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीसी, पावा वयासी जपावे. राजा बोले चंडिकेची, सांगितली तुम्ही कथा. सांगाव्या अवतारांच्या प्रधान प्रकृती आता. विप्रवरा हा मी नम, स्वरूपाराधना मला. यथार्थ रूपे सांगावी साधना देवी प्राप्तीची. ऋषी बोले राजा ऐक, रहस्य गुप्त सांगतो. भाविक भक्ता अन्यासी कधी मी न निरोपले. सकळादी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी. दृश्यादृश्य स्वरूपाजे व्याप्त या सकला जगा. मातुलिंग गदा ढाल पानपात्र चतुर्भुजा. नागलिंग आणि योनी जी धरी हाती राजया. तप्त कांचना वर्णाची तप्त कांचन भूषणा. शून्य या जगता लागी प्रकाश एक देवीचा. सर्वत्र शून्य लोकांसी पाहुनी परमेश्वरी. धरी जी रूप परम तामसी एक उत्तम. गाळल्या काजळा जैसी श्रेष्ठ दाढा सुशोभित. विशाल लोचना नारी कठीसी कृशती दिसे. खडगपात्र शिरढाल हाती घेती चतुर्भुजा. कबंदहार वक्षासी मुंडमाला तिच्या शिरी. महालक्ष्मी सती बोले तामसी देवता तिथे. मी कोण माझे कर्तव्य सांग माते नमो तुला. श्रेष्ठ तामसी देवीसी महालक्ष्मी वदे तदा. ठेवते तुझ मी नाव सांगते कर्म जे तुझे. महामाया महाकाली महामारी क्षुधा तृषा. निद्रा तृष्णा एकवीरा काल रात्री दुरत्तया. ऐसी तुझी नाममाला कर्तव्य करता जुळे. सक्रिय नाम जे घेती पावती सुख ते जन. बोलुनी हे महालक्ष्मी स्वरूप दुसरे धरी. सत्वगुणाने ती शुद्ध गौरीनी चंद्रिका जशी. अक्षमालांकुशधरा वीणा पुस्तकधारिणी. ऐसी ती देवता श्रेष्ठ नामे संबोधली तिला. महाविद्या महावाणी भारती वाक सरस्वती. आर्या ब्रह्मी कामधेनु वेदगर्भामतीश्वरी. तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली सरस्वती. योग्य श्री पुरुष जोडे ती निर्मावे आपुल्या गुणे. बोलून या महालक्ष्मी श्री पुरुष दंपती. निर्मितसे तया काली जी सुज्ञ कमलासना. ब्रह्मा विधी विरिंची नाम देई नरोत्तमा. श्री पद्म कमला लक्ष्मी नारीसी नाम देतसी.
महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तयांची ठेवली जी का नाम रूपे निवेदितो नीलकंठ रक्तबाहू श्वेतांग चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालीची या गुणे तो रुद्र शंकर स्थानु कपर्दी त्रयलोचन त्रैविद्या कामधेनु तिश्री भाषाक्षरा स्वरा सरस्वती गौर नारी श्यामल पुरुषा करी जी नावे तया दोघांची सांगतो ऐक राजया विष्णु कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती चंडी सुंदरी सुबघा शिवा ऐशा त्या तीन युवती झाल्या पुरुष तत्क्षणी गुजहे नेनती अज्ञ ज्ञाते वर्मास जाणती त्रैविद्या सरस्वती लक्ष्मीने विदिशी दिली रुद्रा वरदात्री गौरी वासुदेवास लक्ष्मी सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड उद्भितसे गौरी सह रुद्रदेव करी ब्रह्मांड भेदन त्या ब्रह्मांडी महत्त्व पंचभूत समस्त हे स्थावर जंगम रूपे विश्वाची वृद्धी जाहली लक्ष्मी सह श्री विष्णूने पोशिले सकला प्रती गौरी सह महादेव सर्व संहार तो करी राजा महालक्ष्मी ऐसी सर्व सत्वमैश्वरी निराकारती साकार नाना नामे धरी तसे म्हणून अनेक नामे स्तोत्र मालेस गुंफती एकची नाम घेऊनी तिचे स्तोत्र नभे पुरे श्री प्राधानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ वैकृतिक रहस्य ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सात्विकी ती शर्वा चंडिकी दुर्गा भद्रा भगवती असे योग निद्रा श्री विष्णूची महाकाली तमोगुणा मधु कैटवनाशार्थ ब्रह्मा स्तोत्र जिचे करी दश वक्रा दश भुजा दश पादांजन प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशत्रय दीप्त दशन दाढाती भीम रूपा भयंकर रूप सौभाग्य कांती श्री प्राप्त स्थान तयासी हे खडगबाण गदाशूल चक्र शंख भुषुंडी धनुष्य परिगमुंड रक्तस्रावी धरितसे अशी ही वैष्णवी माया महाकाली दुरत्यया आराधता वश होई पूजकासी चराचर देवतांगातून झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणा श्री लक्ष्मी देवी साक्षात महिषमर्दिनी श्वेतानना नीलभुजा सुश्वेत स्तनमंडला रक्तकटी रक्तपादा नीलजंगा अजयजी सुचित्र घना चित्राजी माल्यांबर विभूषणा चित्रानुलेपना कांती रूप सौभाग्यशालिनी अष्टादश भुजा पूजा ती सहस्रभुजा सती आयुधे सांगतो आता उजव्यापासून डावीची अक्षमाला पद्मबाण खडग वज्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटानी पाशतो दंड ढाल पाणपात्र धनुष्यनी कमंडलू अलंकृत भुजायांनी बैसले कमलावरी सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी अशी नृपा पूजिता सर्व लोकांचा देवांचा स्वामी होतसे गौरीच्या जन्मली देही जी सत्वैक गुणाश्रय साक्षात सरस्वती ती शुभांसुर विनाशिनी अष्टभुजा हाती बाण मुसळ शूल चक्रती शंख घंटा हलधनु धरी राजा महाबला भक्तीने पूजिता ऐसी लाभे सर्वज्ञता जीवा निशुंभ शुंभ असुरा संहारी रणरंगीची स्वरूपत्रय हे ऐसे राजा तुझ निवेदले पृतकोपासना आता त्रिमूर्तीची परिसेही दक्षिणेसी महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पुष्टी पूजणे महालक्ष्मीच्या मागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणेसी गौरी रुद्र वामांगी विष्णू लक्ष्मीती पुढती महालक्ष्मीच्या अष्टादशभुजे प्रति महाकाली वामांगी दक्षिणेसी सरस्वती राजा यांच्या पूजनासी दक्षिणे काल पूजने पूजा वा मृत्यू वामांगी अरिष्ट शांती इच्छुनी शुंभनाशिनी जी देवी अष्टभुजेस पूजने तिच्या सवे नऊ शक्ती पूजाव्या भाव ठेवणी दक्षिणेशी रुद्रपूजा वामांगी श्री गणेशतो तंत्रोक्त देवी सुक्ताने करावे लक्ष्मी पूजन चरित स्तोत्र हे मंत्र ज्याचे त्यांनाच गावणी पूजावे त्रैमूर्तीसी एका किंवा अनेक त्या महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पाप पुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी महिषांतक देवीसी पूजी तोच जगत प्रभू म्हणेनी पूजनायोग्य चंडिका भक्त वत्सला अर्ध्या देखी अलंकारे गंध पुष्पादी अक्षता धूप दीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी दैत्य अभक्ष वाहुनी करती तामसी पूजा सात्विकी नम्र होऊनी पूजा षोडश अर्पिती कापूर तंबुल भावे चंदन सुमनादिके वामांगी महिषासुरा भग्न मस्तक पूजने दुर्गेच्या हातुनी जोका दैत्य सद्गती पावला दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजने धर्मधारी तसे विश्वा देवीचा सिंह तो असे पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्र करणे मग मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात जोडुनी प्रथम उत्तर अर्धे ऐसा तो पाठ निष्फळ
पाठ समाप्त झालिया प्रदक्षिणा नमस्कृती निरालस जगदंबा वंदावी हात जोडणी सप्तशतीचे हे श्लोक मंत्ररूप महागुणी तीळ घृतयुक्त खीर करावे हवनासवे सप्तशतीमध्ये स्तोत्र उच्चारे हवना करा नाम मंत्रोच्चाराने महालक्ष्मीस पूजणे मनेंद्रिया सरोधावे वंदावे ध्यात देवीसी आपण भुलोनी जीवा व्हावे तद्रूप भक्तीने असा भक्तीने पूजतो रोज जो परमेश्वरी सद्भाग्यपूर्ण भोगोनी सायुज्य त्यास देवीचे दररोज नसे पूजा चंडीची ज्याची या घरी पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी म्हणून पूजी भूपाळा सर्व लोक महेश्वरी शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देईल ओम इति वैकृतिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ मूर्ती रहस्य ऋषी बोले ओमनंदाया नावाची नंदकन्यका स्तविता पूजिता विश्व भक्ता अधीन होतसे कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर देवी सुवर्णलतिका कनकोत्तम भूषणा चतुर्भुजा पाशांकुशे पद्मशंके सुशोभित इंदिरा कमला लक्ष्मी ती श्री रुक्मांबुजासना जी रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला आता स्वरूप वर्णीन ऐक निर्भयकारी जे रक्तवस्त्रा रक्तवर्णा रक्त सर्वांग भूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्त केशातिभीषणा रक्त तीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तनंदिका श्री प्रियपती जैसा भक्ता सेवी तशीच ही पृथ्वी परिविशालाती सुमेरु युगुलस्तनी लांब रुंद स्थूल मोठे आकारे ते मनोहरे ते कर्कश परिदीप्त सर्वानंद पयोनिधी या स्तनपाने भक्तांच्या पुरती सर्व कामना खडग पान पात्र हल हाती मुसळ जी धरी प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगेश्वरी अशी तिने व्यापले सारे हे जगस्थावर जंगम जो तिला पूजतो भावे व्यापतो चराचरी प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तया प्रती प्रेमे पाही निज भक्ता पतीसी सती जे जशी शाकंभरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना गंभीर नाभी त्रिवळी विभूषित कृशोदरी कर्कश शिखरा ऐसी गोल पुष्ट घनस्तनी बाण पद्मधरी हाती धनुष्य मूठसे असे पुष्प पल्लव मूलादी फलशाक असे करी क्षुधा तुषा मृत्यू भया हरती जे सुदारसे शाकंभरी शताक्षीती म्हणती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर विशोकादुष्ट दमनी शमनी दुरितापदा उमा गौरी सती चंडी कालिका तीच पर्वती शाकंभरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन अक्षय फलते देई अन्नपानामृतत्वरे भीमा देवी नीलवर्णा दाडा दात चकाकती विशाल लोचना श्रीती गोल स्थूल पयोधरा चंद्रहास खळक्षीर डमरू पानपात्र घे एके विराकाल रात्री कामदाती प्रशंसित तेज दुर्धर्ष ऐसे जी भ्रामारी प्रशंसिती चित्रानुलेपना देवी चित्राभरणभूषिता चित्रा भ्रमरपाणीती महामारी प्रशंसिती अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जनेश्वरा जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनुची तिचे रहस्य हे गुप्त अभक्ता सांग निरुथा आख्यान दिव्य मूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे सप्तजन्मार्जित घोर ब्रह्महत्यादि पातके सप्तशती पाठ मात्रे किलमिषे सर्वनाशती देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो जयाने पुरती